आईतुळजा भवानी छत्रपती शिवराय आणि आपल्या सर्वांचं दैवत माननीय बाळासाहेबजी ठाकरे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब, आज खरं तर आपण इथं सगळं जमलोय त्याचं कारण एकच आहे, वाणी साहेब सर्वीकडे तुम्ही कॅमेरा फिरवा तर तुम्ही असं दाखवाल की तालुक्यातली शिवसेना नाही, ही 14 गावातली आणि फक्त निवडक शिवसैनिक आणि एकूण मावली नव्हती. कुठले कुठली 14 गाव? ही जी 14 गाव मागच्या वेळेस आंबेगावला होती, मांजरवाडी खोड दिवरे येडगाव पर्यंत ही 14 गाव आहेत या गावची, आणि ते पण निवडक लोक आलेत. आणि मला वाटतं काल आम्ही बसलो तेव्हा ठरलं आणि फोन पण आपण लिमिटेड केले आणि लोक पण काय लांबचा एरिया होता लय वेळ होईल म्हणून आपले ज्या गाड्या आहेत सगळं अशी लोक आपण इथं बोलवलीत. आणि खरं तर म्हणजे नाही तर तुम्ही उद्या बातमी यायची का तालुक्यातली शिवसेना आली ही कमी का दिसते तर तसं नाही, हा एक छोटासा आपल्या तालुक्यातला एक भाग आहे 14 गावाचा आणि यातले हे कार्यकर्ते. तर आता जर संपन्न होणारी ही विधानसभेची निवडणूक आणि त्या अनुषंगाने खरं तर आपण घेतलेली मीटिंग का तर आपल्याला सर्वांना ज्ञात आहे किंवा माझ्या आधीच्या वक्त्याने बरंच सांगितलं की माऊली इच्छुक होते, माऊली उभे राहिले आणि माऊलीची माघार झाली आणि त्यामुळे हे कार्यकर्ते नाराज झाले. खरं तर सर्वांचं बरोबर आहे, त्यावेळेस आपण सर्वांनी पाहिलं की नुसते नाराज नाही तर काही काही लोक रडली गावामधून ज्यावेळेस माऊली शेत निघाले त्याच्या आधीच सांगतो. खरं तर मी लई सकाळी त्यांना फोन केला आणि फोन केला माऊलीचा, माऊलीने फोन उचलला आणि घरातले घरांतले असे नाही का आपण काय म्हणतो असे रडायला नाही का रडण्याचा फोन मला ऐकू आला. मी त्यांना म्हटलं पण ते म्हणजे आमची मिसेस आणि मुलगा म्हणजे मी ते ऐकत होतो यांनी फोन बंद नव्हता केला ते, तर ते तर तिकडे होते मी कुठं घरी होतो तरी मला वाईट वाटलं होतं. म्हणजे सांगायचं काय का परिस्थिती अशी तयार झाली होती तिथून नंतर मला कळालं मी दुसरा फोन केला, मला वाटलं आता घरातलं यांनी समजून सांगितलं असं त्यांना, तिथून ते निघाले. आणि गावामध्ये काय झालं सर्वांना बऱ्याच सदांना माहिती, मग ते बाबा वगैरे गेले खरं तर मी जाऊ शकलो नाही कारण मी तिथंच काय म्हणलो ते पण सांगतो मग जाऊ असं असं ना तुम्ही लाडवा मी बोललेलो आहे बरं का. आता उगत मी काय सांग बरोबर आहे म्हणजे तुम्ही जर घरच्यांना नाराज करत असा ना हे म्हणजे घरचे म्हणतात काय आपलं जाणार आहे आपण जर फॉर्म भरला तर त्यांचं बरोबर आहे ते जे फिरल्या होत्या समजा माऊलीचे मेसेज किंवा प्लस तिकडून आलेलं आहे म्हणजे त्यांना वाटलं का आपण लोकांमध्ये जातोय ते फिरत होते आणि लोकांचं त्यांना कळतं ना लोक ते गेल्यावर बघतो त्यांना किती म्हणजे प्रेमाने आपुलकीने वागवतात आणि माऊलींनी केलेलं प्रेम म्हणजे लोकांमध्ये असलं हे त्यांना दिसत होतं आणि त्यामुळं खरं तर त्यांना म्हणजे माघार घ्यायची अतिशय अवघड परिस्थिती आणि ते त्याच्यानंतर हॉस्पिटलला गेले आपल्या सगळ्यांना माहिती. म्हणजे मी तर त्यावेळेस म्हटलो माऊली तुम्ही आता लढा कारण परिस्थिती मला हे दिसते तर ठीक आहे. नंतर मग हे गेले तिथं काय झालं आपण तिथं मीटिंग झाली किती लोक रडली आणि काय काय परिस्थिती झाली बाबा किती लोक तिथं आली किती रडली आता हे सर्व पत्रकारांनी आपण पाहिलंय पण आपण का सांगतो खरं तर हे बरेच जण सांगतील आणि बऱ्याच जणांना वाटत होतं की नाही आपण तरी बंड थोडी करू हे करू किंवा बाबा माऊलींना मग पक्षातून काढतील आणि त्याला सगळ्याला माऊली घाबरणे हा काहीच विषय नव्हता. परंतु त्याच्या आधी जेव्हा आम्ही बसलो होतो म्हणजे आदल्या दिवशी ती मीटिंग झाली मला वाटतं महेश भाऊ आहे तिथं आम्ही बरोबर होतो तिथं मीटिंगला तर त्यावेळेस पक्षाने जी काही चर्चा झाली बाबा वगैरे सगळे होते खरं तर त्यांनी सांगितलं की जसं आपल्या इकडं आपल्यावर अन्याय होतो आणि जुनरची जागा खरं तर मागितली होती त्यांनी म्हणजे आपल्याला आणि मला वाटतं माऊलींनी त्यांनी बाईट दिल्यानंतर खरं तर खेडची जागा आपल्याला आलेली याच्यातही माऊलींचं श्रेय जास्त आहे परंतु आपली जागा तिच्या आधी दिलेली होती डिक्लेअर झाली होती त्यामुळे त्यांना ती अडचण झाली आणि जुन्नरची जागा आपल्या पक्षाने 100% मागितलेली. आणि विशेष याचा असं आहे की आत्तापर्यंत आपण काय करायचं 4-5 नावं जायची बाबा परंतु याचं वैशिष्ट्य बघा तुम्ही की ठीक आहे एखादं नाव माऊलींच्या शर्यतीत बरोबर होतं परंतु ते तेवढं ताकदीचं नव्हतं म्हणजे तिथं सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं की तिथं आम्ही स्पष्ट सांगितलं की जर जुन्नरची जागा सेनेला आली तर ती आम्ही माऊलींनाच देणार म्हणजे एकमुखाने आपण सर्वांनी माऊलींचं नाव दिलं होतं आणि माऊली म्हणजे एकमुखाने खरं तर आपले नेते झाले होते. याच्या आधी आपण पाहिले की 4-5 लोक इच्छुक व्हायची मग एखाद्याला दिली की बाकी नाराज व्हायची ती परिस्थिती यावेळेस नव्हती. त्याच्यानंतर खऱ्या अर्थाने मग माऊलींचं तिथं चर्चा झाली संजय राऊत साहेबांनी बोलले त्यांनी त्यांना शब्द दिला आहे उलट तिथं सुद्धा आम्ही म्हणजे तिथं ते म्हणले का जर आपल्याला एखादं पद द्यायचं ठरलं तर तुम्ही कोणाचं नाव सुचवाल मग आम्ही म्हणलो कोणाचंच नाही माऊलींचंच नाव जे काय तुम्हाला द्यायचं चांगलं त्या फक्त माऊलींना द्यायचं
तुमच्याकडे दुसरं कुणी येणार नाही आलं तर तुम्ही त्यांचा विचार आणि कुणी जाणार नाही तसं आम्ही सगळ्यांनी तिथं लिखी पण दिले. मी तुम्हाला हे सांगतो कारण ते माऊली स्वतः सांगू नाही शकत आहे का जर बाबा वगैरे त्याचा उल्लेख करतील तर त्या अशा परिस्थितीमध्ये. मग तिथून आम्ही आल्यानंतर बराच सगळ्यांनी विचार केला की ठीक आहे निवडणूक निवडणूक असे किंग काही कैदांना ना किंग होता येत नाही पण ते किंग मेकर होतात. तसं आज माऊली जर सत्यक्षेत्रात आले तर खऱ्या अर्थाने किंग मेकर माऊली होती. आणि आता काय होणार आहे म्हणजे ज्यावेळेस आपण थांबलो आणि यांच्याबरोबर गेलो म्हणजे माऊली थांबले आणि आपण जाणार तर माऊलीच्या जागाने करत होतो. माऊली तिथे गेल्यामुळे आता अशी चर्चा झाली लगेच की आता माऊली ते गेले शिवसेना इकडे आली म्हणजे सत्यक्षेत्र दादा झोपेत निवडून येतील म्हणजे जास्त लीड नाही येतील आणि निवडूनच येते. आणि आता जर आपण समजा ठरवलं काही तर जाऊ दे आता माऊलीनं नाही दिलं आपण काय उलटं करायचं तो अतिशय धोका आहे. आता तुम्हाला दुसरं सांगतो काही लोकांना वाटतं की बाबा आम्ही शिवसेनेचे होतो ही सगळी शिवसेना आमच्या मागे येईल. परंतु मग अशी विशाल भाऊ किंवा बऱ्याच जणांनी तर सांगितलं आता मला तर राहुल भाऊने सांगितलं की ज्यावेळेस शिंदे साहेब पक्ष सोडून गेले तेव्हा तिथं मीटिंग झाली. मला वाटतं माऊली शेठ तुम्ही होते नाही तुम्ही नव्हते हा माऊली शेठ उलट इथं नव्हते सगळ्यांना भीती माऊली शेठ माऊली शेठ सर्वांना माहिती आहे माऊली शेठ तिकडे माऊली शेठ मला चांगलं आठवत आमचा फोन झाला. माऊली शेठ म्हणले काही जाऊ कोणालाही जाऊ तिकडे जाऊ दे आपल्याला म्हणजे मला त्यांनी सांगितलं की आपल्याला शिवसेने बरोबरच राहायचंय उद्धव साहेबांना बरोबरच राहायचंय आणि म्हणजे मला ते माहित होतं पण इथं काही न वाटत होतं की बाबा माऊली एखाद्या ताडवला दादा गेले त्यांचे. परंतु त्यावेळेस शरदादांनी इथं मीटिंग घेतली मला वाटतं विषय भाऊ तुम्ही होते आपण बरेच जण होतो टोटल हा म्हणजे बरेच असते चालू तिथं त्यांनी म्हणजे तिथं जी मीटिंग घेतली मी होतो तिथं समजा 100 लोक असतील तर मला वाटतं म्हणजे जवळजवळ 97 लोक म्हणली आपण उद्धव साहेबांना म्हणजे बाळासाहेब आणि उद्धव साहेबांबरोबर जायचं. एक दोन तीन लोक काही मला चांगलं आठवतो शांताराम सांगतो त्यांना हे म्हटलं होता की जर दादा तुम्ही आता आमदार असते आणि शिंदे साहेबांबरोबर गेले असते तरी आम्ही तुमच्या बरोबर आलो नसतो. ऐकल्यानंतर दादानी तो निर्णय घेतला आणि ऍक्च्युली खरं तर जर शरदादा असते सेनेत तर आज हे तिकीट एखादं आपल्याला आज दिसलं आणि मग सत्यक्षेत्र दादा म्हटलं असं जाऊ दे खरं तर जाऊ दे बाबा हे दादा हे माझे आमदार एखादं ठीक आहे ते झालं. आता ते काय म्हणतात तर बाबा माऊलींचं हे किंवा आता आपण पाहिलं बाळासाहेब दांगर म्हणतात खरं तर आत्तापर्यंत बाबा आपण पाहिलं की तालुक्यामध्ये जे जे आले ज्यांना ज्यांना आमदारकी मिळाली आपण पाहिलं म्हणजे दांगर साहेब मुंबईवरून आले ते आले तेव्हाच शिवसेनेचा सगळं खालचा साचा जो आपल्या सर्वांचा आहे किंवा तुमच्यामुळे जी ताकद खाली ती तयार होती त्या ताकदीवर ठीक आहे पहिल्यांदा त्यांनी लढा दिला थोडा अपयश आलं नंतर त्यांनी परत लढवली आणि आपल्या सगळ्यांची साथ घेऊन ते आमदार झाले परत ते आमदार झाले. पण ही काय त्यांनी मुंबईहून आल्या वाढलेली शिवसेना नव्हती शिवसेना मुळातच खाली तयार होती. त्याच्यानंतर आपण पाहिलं ताईंच्या बाबतीत ते झालं ताई मुंबईहून आल्या जिल्हा परिषद झाल्या आपल्याकडून दोनदा तीनदा लढल्या त्यांना म्हणजे दोनदा मला वाटतं त्यांना मिळालेली मतं किंवा थोड्याशा फरकाने ते खरं तर पाहिलं जातं अतिशय थोड्या फरकाने येतात म्हणजे ही शिवसेनेची ताकद मुळात आणि त्यावेळेस राष्ट्रवादी एकत्र होती की मुळात ही पहिल्यांदा अशी वेळ आहे की तालुक्यातला उमेदवार अतिशय सर्वसामान्य म्हणजे कोणालाही काय वाटलं तर एका मिनिटात फोन करायचं समोरच्याने उचलायचं असे माऊली यांना आपण तालुक्यातून खरं तर एक मुखी सगळ्यांनी पाठिंबा देऊन उमेदवार म्हणून ठरवलं. तिकीट का नाही मिळालं या बऱ्याचशा गोष्टी बाकीच्या गोष्टी त्याच्यामध्ये बोलतील वाणी साहेब कारण आपल्या जागा लिमिटेड होतात 56 जागा आहेत 56 जागे आपले आमदार आहेत तिथं ते आपल्याला मिळणार म्हणजे एक्स्ट्रा जागा आहेत त्यात आपल्याला दोनदा म्हणजे त्यांचा स्टँडिंग आमदार आहे त्या हिशोबाने त्यांनी ती जागा गेली वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. पण आता मी आपल्या सर्वांना एकच विनंती करेल की आता माऊली शेठ तिकडे गेले म्हणजे सत्यशील दादा येणार हे जर त्यांचं म्हणजे त्यांनी सगळ्यांना आता ते वाटते आणि ती खरे करण्याचं संपूर्ण कामगिरी आता सर्व आपल्यावर आहे. मग अशी कुणी काय काय बऱ्याच जणांचं मी ऐकलं की काही जण नाराज होते थोडंसं आणि तो बरोबर असते एक दोन तीन दिवस ते चालतं परंतु आता जर आपण तिकडे जर लीड नाही देऊ शकलो तर ते खापर आपल्यावर फुटत आपल्यावर म्हणजे माऊलीनं फुटत मग ते वरती पक्षसुद्धा ती अडचण होईल आणि इथं तर तालुक्यात होईलच. पण असं आपण सर्वांनी कुणीही न करता आपण सर्वांनी एकजुटीने जर आपण म्हणजे जर आपण सर्व माऊलीला मानतोय माऊलींना आपण सर्वच मानतोय आणि माऊलींसाठी आपण सर्व इथं उपस्थित राहिलं तर आपापल्या बूथवर आपापल्या म्हणजे गावामध्ये आपण सर्वांनी फिरून यावेळेस तुतारीसाठी आपल्याला मतदान मागायचं आहे आणि जेणेकरून आपल्याला 20 तारखेला म्हणजे सत्यशील दादा त्यांच्या समोर असणारा तुतारी वाजवणारा माणूस त्या बटन दाबून सत्यशील दादांना विजय करून द्यायचं आहे आणि सत्यशील दादा विजय झाले सत्यशील दादा आमदार झाले म्हणजे आपले माऊली शेठ आमदार झाले आणि आता काय समजायचं नाही
मी निवडणूक संपल उद्या जागा तिथं राहील आणि मग आपल्याला मिळेल का नाही असं काय नसतं. उद्या काय होईल ते वेगळं आहे. मी पाहिले चार चार पाच पाच वेळा ही चुकात नरे आमदार त्यांना नंतर आणि नशिबात असेल ना समजा माऊलींच्या तर ती संधी आपोआप चालून येईल. मग त्यावेळेस काय घडणार आहे आज आपण सांगू शकत नाही. परंतु माऊलींनी जे कष्ट घेतलेत एवढ्या वर्ष त्यांना एवढे प्रलोभन आले पण काहीच विचार न करता ते शिवसेनेत राहिलेत आणि त्यांचा मान टिकवायचा असेल तर आपल्या सर्वांना एक व्हायला लागेल, आपल्या सर्वांना कष्ट घ्यायला लागेल आणि आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये सत्यशील दादांना विजय करायला लागेल आणि हे सर्व आपण कराल अशी मी पक्षाच्या वतीने इथं बसलेल्या सर्वांच्या वतीने आपल्याला विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो की 20 तारखेपर्यंत आता इथून आता दिवस थोडे कमी राहिले तर आपल्याला प्रत्येकाला बूथवर करायला लागेल, घरोघरी जायला लागेल आणि जे काही लोक प्रश्न विचारतील आता आपण सर्व कार्यकर्ते काय घ्या तुम्हाला विचारलं जाईल बाबा का त्यावेळेस माऊलींना नाही दिलं तर तुम्ही त्यांना व्यवस्थित पटवून सांगा की आता जरी सत्यशील दादा हे नाव आहे उमेदवार आपला महाविकास आघाडीचा होणार आहे आणि जो उमेदवार महाविकास आघाडीचा होईल म्हणजे जो आमदार तोच वरती आपल्या महाविकास आघाडीला मतदान करेल आणि महाविकास आघाडी ज्यावेळेस वरती विजय होईल 100% उद्धव साहेब मुख्यमंत्री होतील अशी मला खात्री आपण मनामध्ये ठेवा आणि उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले म्हणजे आमदार आपोआप माऊलीचे झाले. आता त्याची काही काळजी करू नका आणि माऊली त्यांना जेव्हा संधी येणार ती येणारच आहे. मी म्हणतो एखाद्या आत्ता येईल एखादी मोठी येईल काही ना काही त्यांना नक्कीच असं व्यवस्थित मिळेल आणि ते मानाचं पान वगैरे ते जाऊ दे ते म्हणत असतं म्हणजे काय पण ते आपोआप त्यांना मिळेल त्यांच्या कष्टामुळं आणि कष्ट करणार जे कष्ट कधी वाया जात नाही आपण सर्वांनी पाहिलंय. त्यामुळं माऊलींना योग्य सन्मान मिळेलच आणि त्यांना ज्यावेळेस त्यांच्या नशिबात आमदारकी पण मिळेल तर आत्ताच्या वेळेस आपण फक्त हा विचार करा की उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचे यासाठी आपल्याला सत्यशील दादा इथं आमदार व्हायला लागतील. सत्यशील दादा आमदार झाल्यावर आपल्या महाविकास आघाडीची संख्या वाढत आहे तर आपण सगळ्यांनी विचार केला त्यांचे पण कार्यकर्ते जिथं आपल्या तिकीट मिळाले आपल्या आमदारा म्हणजे आपल्या शिवसेनेला तिथं जर त्यांच्यावरही पुन्हा तरी आणण्यात आलं त्यांनी जर हा विचार केला तर मग महाविकास आघाडीचं सरकार येणार नाही. तेव्हा त्यांनी सगळ्यांना व्यवस्थित सांगितलं तसं आपणही या तालुक्यामधून तर जमलेल्या सर्व 14 गावातल्या सर्व कार्यकर्त्यांना त्यात काही ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत काही तरुण सहकारी आहेत मी सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी ताकदीने यावेळेस तुतारीसाठी काम करा तुतारी वाजवणाऱ्या माणसासाठी आणि सत्यशील दादांना विजयी करून विधानसभेत पाठवा एवढीच विनंती करतो. आपण सर्वांनी खरं तर अतिशय शांत होऊन माझं ऐकले कारण बाकीच्या याच्यात मध्ये मध्ये गडबड व्हायची परंतु आपण शांततेने ऐकलं त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद देतो. आता वाणी साहेब काहीतरी प्रश्न विचारले तेवढं उत्तर देतो. मंगेशांना आता तुमचे हे सगळे शिवसैनिक आज्ञाधारक आहेत तुमचं ऐकणार आहेत तुमच्या गावातले काही शिवसैनिक समोरच्या माणसाला मदत करत आहेत त्यांच्या गावचा नाही तर आम्हाला पत्रकार परिषद आहे आम्ही नाही आता कोण ना तुम्ही शोधा नसेल तर आम्ही नंतर सांग हा तुमच्या गावात एकही शिवसैनिक नाही मग ते तुम्ही कोणते तरी जुने आता ते काढलेले शिवसैनिक बघा आमच्या गावात नाही तुम्हाला ऐका ना आमच्या गावातच नाही म्हणजे आपल्या तालुक्यात आहे ना मला नाही वाटत का माऊली ज्या बाजूला आहे त्याच्या विरुद्ध एक शिवसैनिक मनाने जाऊ शकतो कारण त्याच्या मनात भावना आहे. मी तुम्हाला 14 गाव जरी असली तुम्हाला दिसत असत तालुक्याची जर उद्या बोलवली असते ना तरी याच्या म्हणजे आनंद रासकर यांचा पक्ष कुठला आहे नाही ते ऐका ना असं आहे आनंद रासकर शिवसेनेत होते परंतु काही दिवसापूर्वी माऊली शेटत त्यांची चर्चा झाली ते म्हणजे काय बाबा आपल्या शिवसेनेला तिकीट नसत मिळणार नाही तर मी शरदादा बस स्थानिक आहे आतापर्यंत आपण त्यांना परवानगी दिली नाही परवानगी माऊली कशाला परवानगी दिली बघा याचा ज्याचा त्याचा विचार आहे उद्या एखाद्या याच्यातलं उद्या एखाद्याला वाटलं तर आपण त्याला विनंती करू तशी विनंती आम्ही केली माऊली शेटने केली ठीक आहे स्थानिक म्हणून ते गेलेत त्याच्याने हा तुम्ही मला वाटलं दुसरे कोण तुम्ही म्हणता काय त्यांना महत्व नाही नाही असं कसं काय महत्व नाही त्यांचं महत्व त्यांच्या जागी आहे परंतु शिवसेना त्याच्या मागे जाणार नाही. उद्या मी मला स्वतःला काही सांगायला लागलो तर ते माझं महत्व नाही यांच्यामुळं मी आहे माझ्यामुळे हे नाही यांना माझ्या धन्यवाद जय जय महाराष्ट्र.